निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। आजच्या आपल्या अभिवाचनासाठी पुस्तक निवडले आहे शौर्य कथा भाग 2। हवाई दल दिनाच्या निमित्ताने आपण या पुस्तकातील थरार या कथेतील काही भाग ऐकणार आहोत। सर्व देवांना विसरलात तरी चालेल, पण राष्ट्रदेवाची प्रार्थना करा, हा विवेकानंदांचा उपदेश जीवनात प्रत्यक्ष आचरणात आणणारे आमचे नौदल, वायुदल किंवा हवाई दलातील नौजवान सतत संकटांचा सामना करीत असतात। 18 डिसेंबर 1966 भारतात प्रथमच हवेतून हवेत मारा करणाऱ्या रॉकेट्सची चाचणी घेण्यात येणार होती। या चाचणीतील एक सदस्य स्क्वॉड्रन लीडर सुभाष पटवर्धन यांचा चित्तथरारक अनुभव या अभिवाचनात आपण अनुभवणार आहोत। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाचे हे पुस्तक आपल्या संग्रही जरूर असावे असे आहे। यातूनच अनेक युवकांना देशसेवेसाठी सैन्यात सहभागी होण्याची प्रेरणा मिळेल। वीरमाता सौ अनुराधा गोरे लिखित शौर्यकथा भाग 1, 2 व 3 या तीनही पुस्तकांचा संच केवळ 250 रुपये या सवलतीच्या दरात घरपोच उपलब्ध आहे। यासाठी कृपया विवेकानंद केंद्राच्या कार्यालयात संपर्क करावा। नमस्कार। 18 डिसेंबर 1966 आज हवाई दलाच्या जामनगर हवाई अड्ड्यावर भलतीच धामधूम होती। प्रत्येक जण वेळे अगोदरच कामावर हजर झाला होता। डिसेंबरच्या थंडीला ऊब मिळाली होती उत्साहाची। उगवता सूर्य प्रत्येकाला नवा आशेचा किरण घेऊन येणारा असा वाटत होता। गेले कित्येक दिवस ज्याची प्रतीक्षा, तो क्षण जवळ आला होता। एअर मार्शल अर्जुन सिंग यांनी एअर टू एअर मारा करणाऱ्या रॉकेटच्या चाचणीला क्लिअरन्स दिला होता। प्रत्यक्ष चाचणीत सहभागी होण्यासाठी पुण्यावरून आपलं फायटर कॅनबेरा घेऊन सुभाष पटवर्धन जामनगरला दाखल झाले होते। तर एरवी अंबाल्याला असणारी छोटेखानी MiG-21 घेऊन मॉली वॉलन, नाडकर्णी, कपिल आणि गिल हजर झाले होते। विमानतळावरचा प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट आपापल्या जागी आहे ना, कुठे काही कमतरता राहिली नाही ना, हे जातीनं बघत होता। धावपट्टी, रडार यंत्रणा, एअर ट्रॅफिक कंट्रोल रूम सार सज्ज होतं। अशा मिसाईलची खरेदी ही दूरदृष्टीच्या अर्जुन सिंग यांचाच निर्णय होता। म्हणून ते हेडक्वार्टर मध्ये राहून देखरेख ठेवत होते। सारी योजना अगदी सेकंदांचा हिशोब करून पक्की झाली होती। साऱ्यांचं लक्ष आता घड्याळाचा काटा 11वर जाण्याकडे। 11 वाजले आणि सुभाष पटवर्धन यांचं कॅनबेरा हवेत झेपावलं। हे होतं
2 इंजिनवालं बॉम्बर, आकारानं मोठं. इंधन वाहून नेण्याची यांची क्षमता MiG-21 पेक्षा जास्त. त्यांना 48,000 फूट उंची प्रथम गाठायची होती. आकार आणि वजनामुळे ही उंची गाठायला यांना 25 ते 30 मिनिटं लागणार होती. 40,000 फुटानंतर वेग आणखीनच मंदावणार होता, कारण इथे हवा विरळ होती, हवेचा दाब कमी. एकदा उंची गाठल्यावर ते विमानातून फ्लेअर सोडणार होते. या फ्लेअरचा झोन विमानाच्या मागे पसरणार होता. जामनगर, द्वारका, पोरबंदर असा हा किनाऱ्याला समांतर 100 किलोमीटरचा प्रवास करून त्यांना परत जामनगरला यायचं होतं, सुरक्षित, सुखरूप आणि यशस्वी होऊन. त्याच्यानंतर 30 मिनिटांनी निघणार होती MiG. पोरबंदरवरून, म्हणजे बरोबर विरुद्ध बाजूने पोरबंदर, द्वारका, जामनगर असा त्यांचा रूट होता. थोडक्यात ते एकमेकांना क्रॉस करणार होते. MiG छोटेखानी पण फायटर प्लेन. हीच MiG-21 आपल्या बरोबर मिसाईल वाहून नेणार होती आणि कॅनबेरानं सोडलेल्या फ्लेअरवर शत्रूचं रॉकेट समजून मारा करणार होते. त्यांचा वेग जास्त, इंधन वाहून नेण्याची क्षमताही कमी. यांचा वेग मिनिटाला 10,000 आणि 40,000 फुटांची उंची 2.5 ते 3 मिनिटात ही सहज गाठू शकतात. त्यांना पाठलाग करायचा होता कॅनबेराचा. थोडा देखील धोका असणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली होती. अर्थात 2 ड्राय रनही घेतल्या होत्या आणि वेळ पक्की केली होती. कॅनबेरा उडाल्यावर पहिलं MiG-21 हवेत झेपावणार होतं. प्रत्येक 30 सेकंदांच्या अंतरानं इतर MiGs कॅनबेराच्या दिशेनं हवेत झेपावणार होती. खरंच 2.5 मिनिटात 4ही विमान एका पाठोपाठ 40,000 फुटांवर जाऊन स्थिरावली. ती वर 40,000 फुटावर असणाऱ्या पटवर्धनांना स्पष्ट दिसत होती. हवा चांगली स्वच्छ होती. सूर्याचे किरण MiGच्या पंखावर पडल्यामुळे ती विमानं चमकत होती. सुभाष पटवर्धन यांनी फ्लेअर सोडली आणि काही क्षणातच पहिल्या MiGनं त्यावर रॉकेट टाकलं. ते एक्सप्लोड झालं. पाठोपाठ काही सेकंदांच्या अंतरानं 4ही MiGsनी अगदी यशस्वीरित्या आपलं काम केलं होतं. खाली विमानतळावर सर्वजण रडारवर हे सारं थरारक दृश्य पाहत होते. MiG आणि मिसाइल्स, हिट सिकिंग डिव्हाइस. थोडीशी चूक होती तर रॉकेटचा मारा कॅनबेरावर होणार होता आणि हवेत एक्सप्लोड होण्याऐवजी ती खाली जमिनीवर येऊन आदळण्याचाही धोका होता. पण असं काहीच झालं नाही. गेल्या कित्येक दिवसांची प्रार्थना, प्रतीक्षा, सराव, तयारी सारं कामी आलं होतं. आपलं काम पूर्ण करून 4ही MiG-21 जामनगर विमानतळावर उतरली. त्यांच्या स्वागताला सारी हजर होती. ती कमी उंचीवर होती आणि त्यांचा वेग जास्त होता, म्हणून ती कॅनबेरापेक्षा 30 मिनिटं अगोदर पोहोचली होती. आता साऱ्यांचं लक्ष लागलं होतं कॅनबेरावर. 30 मिनिटं म्हणजेच जमिनीवरून कॅनबेरा आणि त्याचा यशस्वी वैमानिक यांचे पाय जमिनीला लागले होते. साऱ्यांच्या आनंदाला उधाण आलं. परस्परांचं अभिनंदन करून साऱ्यांनी तो आनंद साजरा केला. गेले कित्येक दिवस प्रत्येकाच्या मनावर असलेला प्रचंड ताण एकदम नाहीसा झाला होता. याच कॅनबेरानी आणि MiGनं 1971च्या युद्धात महत्वपूर्ण भूमिका बजावली. एअर सुप्रीमसी हा शब्द सत्यात आणला. पूर्व पाक आणि पश्चिम पाकिस्तानच्या हवाई ताकदीला आम्ही नष्ट केलं केवळ 1 ते 2 दिवसात.
त्यांची काही विमानं जागेवर उडण्याआधीच नष्ट केली. काही विमानतळांवरची धावपट्टी उखडली गेल्यानं ते विमानतळ वापरताच आलं नाही. पटवर्धन सांगतात, MiG-21 खरोखरच खूप चांगली विमानं होती. 1962 आणि 1965च्या लढाईनं आपल्याला खूप शिकवलं. आपण आपलं युद्धतंत्र बदलण्यावर भर दिला. सेनेला अत्याधुनिक करण्याचा चंग बांधला. यातूनच रशियाकडून MiG-19, 21 अशा विमानांची खरेदी झाली आणि मिसाईलची देखील. नंतर मग MiG विमानांना झालेल्या अपघाताने त्यांना बदनाम केलं. पण हा दोष सर्वस्वी विमानांचा नक्कीच नव्हता. कॅनबेरानी तर अगदी सुरुवातीपासून म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून प्रत्येक युद्धात मोलाची मदत केली होती. त्यांना 50 वर्ष पूर्ण झाली. आता ती वापरण्यायोग्य राहिली नाही. त्यांना पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. त्या समारंभाला आम्ही जातीनं हजर होतो. आपण MiG-21 खरेदी केली 1965 मध्ये आणि पाठोपाठ 1966 मध्ये रशियाकडून हवेतल्या हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांची खरेदी केली. काही भारतीय हवाई दलातील माणसं प्रशिक्षणासाठी रशियाला जाऊन आली. थेरॉटिकली प्रत्येक गोष्ट आता पाठ झाली होती. आता गरज होती प्रत्यक्ष चाचणी घेण्याची, प्रात्यक्षिकाची. रुळलेल्या मळलेल्या वाटांवरून चालणं सोपं असतं, पण नवा मार्ग शोधणं, तो रुळवणं अवघड, आव्हानात्मक. खरं तर कोणतीही गोष्ट जेव्हा प्रथम केली जाते तेव्हा त्यात असतं थ्रिल, अनामिक हुरहुर, भीती, उत्सुकता. आणि इथे तर हवाई दलाची त्यानं केलेल्या खरेदीची प्रतिष्ठा पणाला लागली होती. याचं अयशस्वी होणं वा यशस्वी होणं या दोघांचेही परिणाम दूरगामी होऊ शकले असते. अयशस्वी चाचणीनं खरेदी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उमटलं असतं. यानंतर अनेक महत्वाकांक्षी योजनांना खीळ बसली असती. पण यांच्या यशानं भारताची हवाई क्षमता वाढली, लढाऊ क्षमता वाढली होती. आज आपण 1966 ते 2012 म्हणजेच 46 वर्षांनंतर खूपच मोठा लांबचा पल्ला गाठला आहे. भारतीय बनावटीची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र म्हणजे पृथ्वी, अग्नी, नाग, त्रिशूल इत्यादी बनवली आहेत. यांची मारक क्षमता पल्ला अजोड आहे. पाकच काय, पण चीनलाही आता सतत लक्षात ठेवावं लागेल. 2012 म्हणजे 1962 नाही. आज आपण सतत वाचतो चीननं सीमेनजीक विमानतळ बनवले आहेत, रस्ते रेल्वे यांचं जाळं विणलं आहे. पण तरी आमची मिसाईल्स, आमचे आर्यभट्ट, ॲपल सारखे असंख्य उपग्रह अवकाशात भ्रमण करीत आहेत. हे आमचे हुकुमाचे एक्के आहेत. चीनचं हवाई दल उंचावर आहे. यामुळेच त्यांना हेवी रॉकेट्स घेऊन उड्डाणं जमत नाहीत. आपण मात्र आपला तेजपूरचा विमानतळ वापरू शकतो, जो कमी उंचीवर आहे. इथपर्यंत क्षेपणास्त्र नेणं सहज शक्य आहे. त्यांचा पल्लाही लांबचा आहे. म्हणूनच आपल्याला थोडं निर्धास्त राहायला हरकत नाही. या साऱ्या मिसाईलच्या प्रवासातील 12 डिसेंबर 1966 हा होता स्टार्टिंग पॉइंट. आम्ही सुरुवात केल्यावर मग बाकीच्या बाबींना आपोआपच गती मिळाली. म्हणूनच ते खूप समाधानी आहेत. अनेक चांगल्या गोष्टी प्रथमच करायचा मान त्यांना मिळाला. म्हणून अजूनही 12 डिसेंबर 1966 आठवला की सारा घटनाक्रम त्यांच्या डोळ्यांसमोर स्पष्ट उभा राहतो. ते मनानं पुन्हा कॅनबेरात शिरतात आणि या 2-2.5 तासांच्या थरार नाट्याची
सुरू होते पुनरावृत्ती. आपलं कॅनबेरा, त्या मागोमाग येणारी MiG 21, त्यांनी रॉकेट डागणं आणि मग यशस्वी चाचणीनंतर त्याचं जामनगर विमानतळावर परतणं, हा प्रवास सुरू होतो. ते पुन्हा अभिनंदनाच्या पावसात चिंब भिजतात आणि त्यांचे अनुभव ऐकून आपलीही मान अभिमानाने उंचावते. स्वतःच्या जीवाला धोका आहे हे माहीत असूनही जे आपल्या भारत भूच्या रक्षणासाठी आनंदानं जोखीम स्वीकारतात, त्यांच्या समोर नतमस्तक व्हावंसं वाटतं. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRVI गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.